कैसा कराई थे इथे मेकअप चा किट आहे सगळा आणि ट्रेन मध्ये मेकअप चालू आहे. वाव तर फायनली आपण पोहोचलोय कुपरीमध्ये आणि मी निघताना तुम्हाला कळवलं नाही बिकॉज खूप जाई गडबड झाली त्याच्यामुळे मला तुम्हाला कळत नाही आलं पण आपण आता पोहोचलो कुपरीमध्ये बिल्डिंगच्या खाली आहे. Yeah.
गजब बेइज्जती है। आता इतना लाव साला अपना कारण की पब्लिक वाढली है ना, ते म्हणजे आम्ही चाललो तर बाहेर इथे जागा कमी पडू लागली, म्हणजे आपण जाणार आता बाप्पाच्या समोर आणि तिकडे जाऊन आपला डाव मारणार। त्यांच्या नवऱ्यांना आले डायरेक्ट खाते नाव आहे माझे कुठला समोर चला बघा चल आपला ओव्हर टाइम झालाय चल त्या शब्दाला नाही अक्कल त्या आर्याचा म्हणजे अगं थँक्यू ए एवढ्या पैसे मध्ये एवढं देतो तेव्हा जबात झाला पार्टी पाहिजे हजार बर्थडे पार्टी करायचं देतोय स्कॅनर दिलाय पप्पाला सांग तुझ्या पैसे पाठव पप्पा देतील ना बस सांग पप्पाला हॅलो पैसे द्या बोलली पैसे द्या बोलली तीन का पाच का दोन तीन आकडा किती बड्डे किती आज
बर्थडे की तो है किती पाहिजे त्यांना किंग पिक्चर भाऊला लॉन्च स्ट्राइक शिवाजी बोला गणपती बाप्पा जे पाहिजे ते मिळणार आहे परत एकदा हॅपी बर्थडे बोला पाचशे दोन वेळा झाले हॅपी बर्थडे पाचशे तिसरा हॅपी बर्थडे करा परत एकदा चौथा पट्टे आता आकड्याचं काय ते बाबांची बोल बाबाला डाव लागत नाही म्हणून वायरेला नारळ आहे ना तो देवाचा नारळ आहे ना म्हणजे आई तू कुंकू कोणाचा तर आता जे इथे जे मी पाहत आहे त्या चालू आपली उत्तर पूजा बाप्पाची तर आता बाप्पा निरुद्धची वेळ झाली निरोप करण्याच्या आधी आपण बाप्पाची जी उत्तर पूजा करतात ती उत्तर पूजा इथे चालू आहे काहीच इथे विसर्जनाला एवढा वेळ होतोय म्हणजे वाजले बघा लिटरली 6:30 वाजले असतील यांचं काय चाललंय तुम्ही बघा फक्त हे बघा आणि आता ही बघा दोघी भूत बघा कशा दिसतात हे बघा नाही फिमेल भूत आमच्या दोघी वन टाकायची बाजू एक आणि ही दुसरी ही बघा ही बघा ही दुसरी दोघी जणी कसला फाउंडेशन दापलाय बघा बाबा बाबा डायरेक्ट बादल वर्षा बिचुली मेकअप का पाणी आता सगळं झालेलं आहे तुम्ही याच्या आधी बघितलं की आपलं पत्ते वगैरे खेळून झालं पत्ते वगैरे सगळं झालं आता टाइम आहे बाप्पाला निरोप द्यायचा खूप खरं म्हणजे बघायला गेलं ना तर खूप भरून आलं पण आपला बाप्पा निरोप दिवसात असतो त्यामुळे मग काय विसर्जन करावं लागणार बाप्पांचं तर आपण मी जस्ट रेडी वगैरे झालो आहे सगळे रेडी झालेत ऑलमोस्ट आता वेळ झाली आहे आरतीची म्हणजे आपण जी विसर्जनाच्या आधीची जी आपली आरती असते ती करायची आता वेळ झाली आहे आपण आता करणार आहोत आरती जी आपली उत्तर पूजा मगाशी तुम्ही बघितली तर उत्तर पूजा झाल्याच्या नंतर आपण ते तांदूळ जी गुरुजींनी दिलेत त्यावर टाकून आपण आपल्या मूर्ती जागेवरून थोडस हलवतो त्याच्याने आपली जी बाप्पाचा आहे जो विराजमान झालेला आहे तो तिथून निघणार तर मग आता चालू येते भक्तांची
एक प्रिय तू मंगलदाता भक्ताची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका तू हे गजानन हे गजानन हे गजानन आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन विनायक हे गजानन विनायक हे गजानन विनायक हे गजानन हे सुख करता तू दुख हरता बाप्पा विनायका हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तू कसं आहे ना की इकडे कसं डबकं बनवलं आहे म्हणजे इको फ्रेंडली ज्यामुळे याच्यामध्ये सगळे बाप्पाचे आपले जेवढे पण मूर्ती आहेत सगळ्या मूर्ती इथेच विसर्जन होत आहेत हे बघा आत्म्याचे तुम्हाला दिसत असतील सगळे आपल्या बाप्पाचे विसर्जन झालेलं आहे आपलं पण इकडेच झालं आहे जसं तुम्ही वेळामध्ये बघितलं आपल्या बाप्पा तिथे होते समोर तिकडे आपलं विसर्जन झालं तर आपण इथलं विसर्जन झालं आहे आता आपण जाणार आहोत घरी पण जस्ट घरी आलो आवरून वगैरे सगळं आपलं झालेलं आहे ना इट्स टाइम टू जसं तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं की आपल्या पार्टीच्या विषय झाला होता बड्डेचा त्याची फायनली पार्टी आज आपल्याला मिळणार आहे तर आपण जाऊया तिकडेच आपण चाललोय सगळेजण तिकडेच पार्टीसाठी तर आपण आता जाऊया आणि बघूया हे बघा बड्डे गर्ल आणि बड्डे गर्लचा केक हॅपी बर्थडे टू यू Happy birthday dear Arya Happy birthday to you Happy to you Okay ka Happy birthday to you Hey ice cream Baba pache Go gela Aigna Aigna हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे बोललो प्रत्येकाला 500 होते जे 500 वाढले 500 पाठव आईस्क्रीम खायचे चारी पण चिठ्ठ्यांमध्ये राकेश मोदी नाव लिहायचं
तर आपलं आता जेवण झालेलं आहे. सगळे निघण्याच्या बेतामध्ये आहेत ऑलमोस्ट. आपण खोपोलीमध्येच होतो जेवण्यासाठी, तर सगळे इथून निघाले ते बघा. आता आपण जाऊया आजीकडे. जस्ट तर मी जस्ट आलो घरी, म्हणजे तुम्ही जसं बघितलं आपण होतो हॉटेलमध्ये, तिकडनं आपण निघालो डायरेक्ट आलो घरी. आणि आता आपण म्हणजे थोडंफार गप्पा मारणार आणि मग झोपणार. तर मग आपला जो हा जो ब्लॉग आहे आपला, तो आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, आपला ब्लॉग आवडला असेल, तर आपल्या फॅमिलीला आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आणि जर असंच आवडलं असेल तर तुम्हाला माहिती आहे, लाईक करायचं, कमेंट करायचं आणि शेअरसुद्धा करायचं तुम्हाला. आय एम सो सॉरी, कारण की आपले हे जे ब्लॉग्स आहेत ते लेट पोस्ट होत आहेत, कारण की माझा जरा एडिटिंगचा इश्यू झाला आहे. तर आय एम सो सॉरी फॉर दॅट. मला जेवढं जास्त जमेल, म्हणजे जेवढं जास्त पटापट मला ट्राय करता येईल, तेवढं लवकर मी ब्लॉग्स आपले अपलोड करायचा नक्कीच प्रयत्न करेल. तुम्ही असेच माझ्यासोबत कायम राहा. आपण भेटूया आता पुढच्या अशा नवीन एका ब्लॉगमध्ये, बाप्पाच्याच ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.